आज आपण झटपट फक्त 3 साहित्यामध्ये खोबऱ्याची वडी किंवा खोबरा पाक करणार आहोत। खूपच मस्त आणि कमी वेळामध्ये हा आपला खोबरा पाक तयार झालेला आहे। इथे पाहू शकता तुम्ही। चला तर मग वेळ वाया न घालवता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया। तर आपली ही खोबऱ्याची वडी किंवा खोबरा पाक तयार करण्यासाठी 2 नारळ मी सोलून घेतले आणि खोबऱ्याचे असे तुकडे करून घेतले आणि आता त्याचं सालही मी असं काढून घेत आहे। ही वडी किंवा खोबरा पाक आपल्याला करायचा आहे तर त्यासाठी मी इथे साल काढत आहे। तुम्ही नाही काढलं तरीही चालू शकतं किंवा तुम्ही खोबरं खाऊन घेतलं तरीही चालू शकतं। पण आज आपण अगदी सोप्या पद्धतीने करणार आहोत। तर साल काढल्यानंतर मी येथे खोबऱ्याचे असे पातळ छोटे छोटे तुकडे करून घेतले। आता हे सर्व तुकडे आपण मोजून घ्यायचे आहेत। तर त्यासाठी एका वाटीमध्ये मी हे तुकडे घालून घेतले, म्हणजे येथे आपल्याला वाटीने मोजलं म्हणजे प्रमाण व्यवस्थित कळेल। तर 1 वाटी हे खोबऱ्याचे तुकडे आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले आणि 5 मिनिटं मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण फिरवून घेतले। तर येथे पाहू शकता नारळ खाऊन घ्यायची ही गरज नाही, झटपट आपली ही वडी तयार होणार आहे। त्यामुळे आपण मिक्सरच्या भांड्याचा वापर केलेला आहे। मस्तपैकी हा खोबऱ्याचा किस आपला दिसत आहे। तर एक कढई येथे मी घेतली आहे, त्यामध्ये मी येथे थोडंसं तूप घालून घेते। तर 2 चमचे मी येथे तूप घालून घेत आहे। साजूक तुपाचाच आपण येथे वापर करणार आहोत आणि त्यामध्ये हा आपण खोबऱ्याचा जो किस करून घेतलेला आहे तो घालूयात। 5 मिनिटं तुपामध्ये बारीक गॅसवर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, त्यामुळे वडीची चवही मस्त लागते। तर 5 मिनिटं बारीक गॅसवर आपण व्यवस्थित हा खोबऱ्याचा किस चांगला परतून घेऊयात आणि ज्या वाटीने आपण मेजरमेंट घेतलं होतं खोबऱ्याचं त्याच वाटीने आपण इथे अर्धी वाटी भरून साखर घातली आहे। फक्त 3 साहित्यात आपण ही वडी करणार आहोत। साखर मिक्स करून घ्यायची आहे। तर बारीक गॅसवरच आपण हे चांगलं 5 मिनिटं पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे। साखर व्यवस्थित मिक्स व्हायला लागली की त्यामध्ये आपण घालणार आहोत अर्धी वाटी खवा। तुमच्याकडे जर खवा नसेलच घरामध्ये तर तुम्ही त्याऐवजी मिल्क पावडरचाही वापर करू शकता, पण आज येथे मी खवा घालून ही वडी करणार आहे। अतिशय झटपट तयार होते, चवीलाही अप्रतिम लागते। नारळी पौर्णिमेनिमित्त आज आपण ही रेसिपी केलेली आहे। अतिशय सोपी पद्धत आहे ही खोबरावडी करण्याची। तर तुम्हीही या पद्धतीने येणाऱ्या नारळी पौर्णिमेला ही रेसिपी नक्की करून पहा। तर येथे मिश्रण घट्ट होत आहे। 5 ते 10 मिनिटात हे मिश्रण लगेचच घट्ट होतं। येथे पाहू शकता तुम्ही। तर चमच्याने असं चेक करून घ्यायचं। चमच्यामध्ये हे मिश्रण घेतल्यानंतर पटकन पडलं तर आपल्याला थोडा वेळ अजून ती करावे लागेल किंवा हातात असा गोळा तुम्ही करून बघू शकता। थोडंसं 5 मिनिटं अजून आपण हे मिश्रण चांगलं घट्ट करून घेऊया। आता इथे पाहू शकता मिश्रण घट्ट झालेलं आहे। ते चेक करण्यासाठी चमच्यामध्ये अशा पद्धतीने थोडंसं मिश्रण घेऊन तुम्ही चेक करू शकता। मिश्रण लवकर खाली पडलं नाही म्हणजे आपलं मिश्रण हे तयार झालेलं आहे वडी करण्यासाठी, किंवा हातानेही असा गोळा करून पाहू शकता। तर येथे वडी करण्यासाठी आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे। चला तर मग इथे आपल्याला हे मिश्रण थोडंसं थंड करून घ्यायचं आहे। त्यानंतर येथे तुम्ही अशा पद्धतीचा केक टिन घेऊ शकता, किंवा केक टिन नसेल तर अशा पद्धतीचं स्वीटचे बॉक्स असतात ते फेकून न देता तुम्ही ही वडी करण्यासाठी वापरू शकता। यामध्ये आपण बटर पेपर घालणार आहोत। तर बटर पेपर आपण त्या शेपनुसार आपण घालूया। तर चारी साईडने आपण फोल्ड करून घेऊया आणि ह्या बाउलमध्ये आपण हा पेपर ठेवून घेऊयात। त्यानंतर हा व्यवस्थित बटर पेपर आपल्याला बसवायचा आहे आणि ब्रशने अशा पद्धतीने आपण थोडंसं तूप लावून घेऊयात आणि हे मिश्रण थोडंसं कोमट झालं की आपण यामध्ये घालून घेऊयात। त्याला वरच्या साईडने आपण असं फ्लॅट करून घेऊयात। थोडंसं तुपाच्या ब्रशने आपण असं फिरवून घेऊयात, म्हणजे वरतून शायनिंगही चांगलं येईल। केसरच्या काड्या आपण थोड्याशा लावून घेऊयात। तुम्हाला हवं तर तुम्ही ड्रायफ्रूट्स किंवा अजून काही डेकोरेटिव्हसाठी तुम्हाला लावायचं असेल तर लावू शकता। मी येथे फक्त केसरच्या काड्याच लावलेल्या आहेत। एक अर्ध्या तासासाठी मी हा बाउल फ्रीजरमध्ये ठेवला होता, त्यामुळे हे मिश्रण पटकन घट्ट झालं, किंवा हवं तर तुम्ही रूम टेम्परेचरलाही हे मिश्रण थंड करून घेऊ शकता। अशा पद्धतीने टॅप करून आपण
हा खोबरा पाक काढून घेऊया आणि त्याच्यावरचा हा बटर पेपरही आपल्याला अलगदसा काढायचा आहे। तर इथे बटर पेपर आता मी काढून घेतला आहे आणि पुन्हा एकदा त्याला उलटं करून घेतलेलं आहे। इथे पाहू शकता मस्तपैकी हा खोबरा पाक आपला झालेला आहे। झटपट अगदी चवीला मस्त आणि सोप्या पद्धतीने आपण हा खोबरा पाक किंवा खोबऱ्याची वडी केलेली आहे। तर आता आपण त्याचे पीसेस करून घेऊयात। तर तुम्ही पण अशा पद्धतीने हा खोबरा पाक नक्की करून पहा। तुमच्या आवडीनुसार छोटे किंवा मोठे पीसेस तुम्ही करू शकता। जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय।